जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एच जी कडे चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइटमोशन ॲपची गरज पडणार. तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली ते तुम्ही डाउनलोड करू शकता. व या व्हिडिओसाठी जे काय मी मटेरियल वापरले ते सर्व मटेरियल जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले तर तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. व तुम्हाला त्या लिंकवर डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो. तर तुम्हाला त्याची ID स्क्रीनवर दिसतच आहे व त्यासोबत त्याची जॉईनिंग लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला अजून इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुम्हाला त्याची ID स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही सर्च करून फॉलो करू शकता. व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा जे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली तिथं तुम्ही जाऊन जे ते मला फॉलो करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जे इथे GP पासवर्ड ठेवला आहे व त्यासोबत अलाइटमोशन प्रीसेट लिंक आणि बिटमार्क प्रोजेक्ट याला सुद्धा मी जे ते पासवर्ड ठेवला. तर हा या तिघांचाही तुम्हाला पासवर्ड जे ते या व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाऊ शकतो. तर तुम्ही हा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे ते आपण सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, आपल्या काय करायचं, अलाइटमोशनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट लिंक जे ते अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं. सुरुवातीला येऊन प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल तर आता तुम्ही इफेक्ट जो आहे तो घ्या. घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला पहिला बुकमार्क आहे तिथपर्यंत आपल्याला जो हा इफेक्ट जो आपल्याला अशा प्रकारे इथं घ्यायचा. त्यानंतर घेतल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला जो पहिल्या बुकमार्कच्या येऊन काय करायचं, साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर क्लिक करा. म्हणजे ह्याचा राईट साईडचा जेवढा काय पार्ट असेल एक्स्ट्रा तो डिलीट होऊन जाईल. डिलीट झाल्यानंतर परत काय करायचं, सुरुवातीला यायचं. सुरुवातीला येऊन प्लसवर जा, त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक PNG दिलाय बघा, तो घ्यायचा. इमोजी दिलाय तो घ्या. घेतल्यानंतर तुम्ही मूव्ह अँड ट्रान्सफर जा, तुम्ही ह्याचे ॲडजस्टमेंट सुद्धा बराबर करू शकता. तर मी आता करत नाही, तुम्ही तुमच्या मतानुसार कशी करायची करून घ्या. केल्यानंतर काय करायचं, आपल्याला परत पहिला बुकमार्क आहे तिथपर्यंत आपल्याला येऊन पहिला ऑप्शन इथं बघा खाली दिसतोय त्याच्यावर क्लिक करा. म्हणजे तिथपर्यंत जो येतो तुमचा इमोजी जो येतो येऊन जाईल. आल्यानंतर आपल्याला काय करायचं, सर्व फोटो जे ते आपल्याला दोन दोन बुकमार्कच्या मध्ये जे ते सर्व फोटो जे ते आपल्याला लावून घ्यायचे. तर आता मी बघा लावून घेतो आहे. तर आपल्या पहिल्या बुकमार्कवर आल्यानंतर काय करायचं, प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचे काही फोटोज दिले तर हा फोटो घ्या. घेतल्यानंतर दुसऱ्या बुकमार्कवर या, त्यानंतर साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा आणि राईट साईडचा पार्ट डिलीट करून टाका. तर तुम्ही अशा प्रकारे जे ते सर्व फोटो जे ते दोन दोन बुकमार्कच्या मध्ये जे ते अशा प्रकारे जे ते लावून घ्या मित्रांनो. तर बघा मी आता लावून घेत आहे बराबर, तुम्ही सुद्धा जे ते बराबर असे लावून घ्या. तर मी तुम्हाला डबल एकदा स्टेप सांगतो की काय करायचं. बुकमार्कवर या, त्यानंतर प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा, कोणताही फोटो घ्या. घेतल्यानंतर दुसऱ्या बुकमार्कवर या, आल्यानंतर साऊंडच्या बाजूचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटो जे ते बराबर तुम्ही दोन दोन बुकमार्कच्या मध्ये जे ते लावून घ्या. जर का मी तुम्हाला आता सर्व दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर मी आता व्हिडिओ स्टॉप करतो, तुम्हाला डायरेक्टली आता लावून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, मी जे ते सर्व फोटो जे ते अशा प्रकारे जे ते लावून घेतलेत बुकमार्कनुसार. तर आता आपल्याला काय करायचं, याला शेक इफेक्ट जे ते द्यायचे. तर आता आपण जो तो पहिला इमोजी जो येतं त्याला आपण इफेक्ट जे ते देऊया. त्यासाठी काय करायचं, ह्या इमेजवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इफेक्टवर जा, त्यानंतर ॲड इफेक्टवर जायचं. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, ऑपेसिटी आणि विजिबिलिटी यावर जाऊन आपल्या ब्लिंक हा जो तो इफेक्ट असेल त्याच्यावर क्लिक करून तुम्ही स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करा आणि अशा प्रकारे तो इफेक्ट येऊन जाईल. आल्यानंतर काय करायचं, हे एकदम हाय करून घ्यायचं, म्हणजे एकदम फास्टमध्ये जे ते होऊन जाईल. आता झाल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला फोटोजला जे ते शेक इफेक्ट द्यायचं आहे. तर त्यासाठी काय करा, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक शेक इफेक्टची लिंक दिली असेल ती तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. अलाइटमोशनमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर बघा त्या फाईलला अशा प्रकारे ओपन करा. तर ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिलाय. तर तुम्हाला काय करायचं, हा फोटो क्लिक करायचा आहे. त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि कॉपी इफेक्ट मित्रांनो याचा करून घ्यायचा. केल्यानंतर काय करायचं, बॅक यायचं. बॅक येऊन प्रोजेक्टवर येऊन आता जो आपण प्रोजेक्ट क्रिएट करत होतो मित्रांनो, तर त्या प्रोजेक्टवर जे ते काय करायचं, आपल्याला अशा प्रकारे येऊन जायचं. बघा मी अशा प्रकारे इथं आलोय. तर आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, एकदम खाली यायचं. आपल्याला खाली आल्यानंतर बघा तुम्हाला एक फोटो मिळेल. म्हणजे तुम्ही फोटो जिथं आपले स्टार्ट होतात तिथे येऊन आपल्याला काय करायचं, प्रत्येक फोटोला जिथे अशा प्रकारे आपले शेक इफेक्ट द्यायचे. त्यासाठी काय करायचं, ह्या फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करा. परत नंतरच्या फोटोवर यायचं आपल्याला. बघा परत नंतरच्या फोटोवर या, त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, परत पेस्ट करा. परत नंतरच्या फोटोवर या, परत तसंच आपल्याला करायचं. एकच स्टेप जे ते वापरून जे ते आपल्याला सर्व फोटोजला जे ते इफेक्ट लावून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सर्व फोटोजला जे ते इफेक्ट लावून घ्या मित्रांनो. जर का मी तुम्हाला आता इफेक्ट सर्व दाखवत बसलो लावत, तर तुम्हाला
आपला व्हिडिओ जो तो खूपच मोठा होईल, त्यामुळे मी तर आता व्हिडिओ स्टॉप करतो. तुम्हाला डायरेक्ट आता इफेक्ट लावून दाखवतो आणि त्यानंतर काय करायचं तेच तुम्हाला सांगतो. तर हे बघा मित्रांनो, मी जे ते सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट जे ते लावून घेतले, तर लावून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं ते बघा. आपल्याला काय करायचं, जिथं आपले फोटो स्टार्ट होतात मित्रांनो तिथं आपल्याला काय करायचं, येऊन जायचं आहे बघा. पहिल्या बुकमार्कवर या बघा. अशा प्रकारे मी जे ते आलो आहे बघा, येतच आहे बघा. अशा प्रकारे तिथपर्यंत आलो. आल्यानंतर आपल्याला काय करायचं, प्लसवर जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला एक इफेक्ट दिला असेल तर तो इफेक्ट जो तो आपल्याला काय करायचा अशा प्रकारे घ्यायचा बघा. अशा प्रकारे तो इफेक्ट असेल तो घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला वर 3 डॉटवर जा, फिल स्क्रीन करायचं. जर का तुम्हाला बाजूला बघा वाईट येत असेल तर ते घालवण्यासाठी काय करायचं, मॉनिटर्स पे जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनचा जी साईज थोडीशी वाढून घ्या मित्रांनो. परत व्हिडिओच्या एंडला यायचं आहे. आपला व्हिडिओ कितीपर्यंत आहे, 30 सेकंद आहे, तर तिथपर्यंत ठेवून आपल्याला काय करायचं, या इफेक्टवर क्लिक करा. साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन त्यावर क्लिक करा, म्हणजे आपला याचा राईट साईडचा जेवढा काय पाठ असेल तो डिलीट होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे डिलीट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, परत व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन प्लसवर जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला एक बॉर्डर दिली असेल तर ती बॉर्डर जे ते तुम्ही काय करा अशा प्रकारे घ्या बघा. मी आता घेत आहे बघा. अशा प्रकारे ती बॉर्डर आहे, ती बॉर्डर बघा अशा प्रकारे इथं लागून जाईल. लागल्यानंतर आता काय करायचं, आपल्या व्हिडिओच्या एंडला येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे बॉर्डरचे आपले ही जे लेअर शेवटपर्यंत येऊन जाईल. तर आता अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो ते तयार झाला. तर हा व्हिडिओ आपल्या गॅलरीत सेव्ह करण्यासाठी काय करायचं, वर बघा सेटिंगच्या बाजू जो आहे त्यावर क्लिक करा, त्या व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्ट क्लिक करता ते प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट मित्रांनो अशा प्रकारे करता बघा. अशा प्रकारे आपल्या गॅलरीत थोडे सेव्ह होण्यास सुरुवात झाली. 100 झाल्यानंतर आपल्याला सेव्ह ऑप्शन, त्या सेव्हवर क्लिक केलं की आपल्या गॅलरीत थोडे सेव्ह होऊन जातो. तर आपण वाट पाहिजे 100 होईपर्यंतची. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या व्हिडिओ जो तो सेव्ह करण्यासाठी खाली सेव्ह ऑप्शन आला, त्या सेव्हवर क्लिक करा, म्हणजे आपल्या गॅलरीत थोडं सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला थोडं लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. तर भेटत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.